नसतं, आणखी मनाला स्वतःलाही ठाऊक नसतं की त्यांनी कधी ही सगळी जागा घेतली. अत्यंत आनंदी अशा प्रकारचे क्षण. कवीला नेमकं काय सांगायचंय या रचनेमधून, या गीतामधून आपण पाहूया. असे गाणं त्यांनी गायलेलं आता या ठिकाणी सादर करणार आहोत. अंदाज जर तुम्ही लावला असेल तर तो खरा आहे. राधा ही भावनी हेच ते गीत आहे. चला ऐकूया.
जगण्याचा एक नवा मंत्र आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. ज्या वेळेला या शब्दांना एवढ्या सुंदर चाली दिल्यानंतर छान सुंदर असं एखादं गीत आपल्या कानापर्यंत पोहोचणार आहे, मनापर्यंत पोहोचणार आहे, तेव्हा तर ते जगणं कितीतरी पटीनं सुसह्य, छान, सुंदर होणारच आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. मंडळी, असंच एक सुंदर गाण्यात ऐकणार आहोत. वारा गाई वारा.